बातमी आपण बघणार आहोत. एकीकडे देवेंद्र फडणवीसांचा जबाब नोंदवण्याचं काम सध्या सुरू आहे आणि त्याला आता 1.5 तास उलटून गेलेला आहे. आणि हे जबाब नोंदवण्याचं काम पोलीस उपायुक्त हेमराज राजपूत आणि सहाय्यक पोलीस आयुक्त नितीन जाधव हे अधिकारी करतायत असं कळतंय. आणि यात नितीन जाधव यांचा एक फोटो प्रतीक करपे नावाच्या भाजप कार्यकर्त्यानं ट्विट केलाय. तो फोटो नेमकं काय आहे आणि त्याचे देखील आता पडसाद उमटतील असं म्हटलं जात आहे. तर हा फोटो आहे, यामध्ये जाधव हे काँग्रेसच्या नेत्यांकडून सत्कार स्वीकारताना दिसत आहेत असा हा फोटो आहे. 30 जून 2021 हा फोटो असल्याचं म्हटलं जात आहे. त्याच्यामुळे ज्या दोन अधिकाऱ्यांची नावं सकाळपासून जेव्हा आपण चौकशी किंवा जबाब नोंदवण्याचं काम कोण करत आहे त्याच्यामध्ये दोन नावं आहेत, ज्याच्यामध्ये पोलीस उपायुक्त हेमराज राजपूत आणि सहाय्यक पोलीस आयुक्त नितीन जाधव हे दोन्ही अधिकारी हे काम करत आहेत. आणि याच नितीन जाधव यांचा एक फोटो सध्या आपण बघतोय आणि ज्याच्यामध्ये प्रतीक करपे नावाच्या भाजप कार्यकर्त्यानं हा फोटो ट्विट केलेला आहे. यामध्ये काँग्रेस नेत्यांकडून हे नितीन जाधव सत्कार स्वीकारतायत अशी असं या फोटोमध्ये स्पष्ट दिसतंय. आणि वर्षभरापूर्वीचा म्हणजे 30 जून 2021 हा फोटो आहे, ज्याच्यामध्ये स्पष्ट दिसतंय की पोलीस अधिकाऱ्याचा फोटो या भाजप कार्यकर्त्यांना आता ट्विट केलं आहे. त्याच्यामुळे याच्यातून काय संकेत मिळतात हे देखील पाहणं महत्त्वाचं असणार आहे, कारण याच्यातून देखील हा मुद्दा देखील आता उपस्थित होऊ शकतो, चर्चेला जाऊ शकतो. तेम एकीकडे काँग्रेस कार्यकर्त्यांसोबत जाधव यांचा हा फोटो सध्या आपण बघतोय. याविषयीच्या प्रतिक्रिया आता आपण घेणार आहोत, पण त्या दरम्यान आता ज्याचा आपण उल्लेख केला की एकीकडे जबाब नोंदवण्याची ही सगळी प्रक्रिया तर सुरू आहेच, पण त्या दरम्यान राज्यभरात देवेंद्र फडणवीसांचे जे कार्यकर्ते आहेत, भाजपचे कार्यकर्ते, ते या कारवाईचा निषेध करताना दिसत आहेत. या सगळ्यांच्या हातामध्ये सध्या दिसत आहेत ती प्रतिकात्मक रित्या या नोटिशीची होळी केली जाते. 40 गावमधली ही दृश्य आपण बघतोय जिथे अशा पद्धतीनं निषेध नोंदवला जातोय. त्यामुळे राज्यभरात विविध ठिकाणी अशा पद्धतीनं निषेध नोंदवला जातो आहे. सरकार नाकाम आहे आणि त्या या कृत्याविरोधात या नोटीसचं दहन करून महाविकास आघाडीचा तीव्र निषेध करत असल्याचं या सगळ्या कार्यकर्त्यांचं म्हणणं आहे. 40 गावमधली दृश्यात या सगळ्या परिसरात म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज चौक परिसर आहे जिथे फडणवीसांना दिलेल्या नोटीसची प्रतिकात्मक इथे होळी केली जाते. भाजप पदाधिकाऱ्यांकडून राज्य सरकारविरोधात जोरदार घोषणाबाजी देखील यावेळी करण्यात आली आहे. लातूरची यापुढे आपण दृश्य बघतोय. ठिकठिकाणी अशाच पद्धतीनं फडणवीस यांच्या समर्थनार्थ भाजपचं आंदोलन सुरू आहे आणि इथे देखील लातूर शहरात छत्रपती शिवाजी महाराज चौकात भाजपच्या वतीनं नोटीसची होळी केली जाते. भाजपचे आमदार रमेश कराड यांच्या नेतृत्वात हे आंदोलन काही वेळापूर्वी पार पडलं तेव्हाची ही दृश्य आपण बघतोय. या आंदोलनात महाविकास आघाडीच्या विरोधात जोरदार घोषणाबाजी केली जाते देखील आपण बघतोय. महाविकास आघाडीचं सरकार म्हणजे वसुली सरकार आहे आणि त्यांचे मंत्री देशविरोधी कारवाई करतात आणि त्यांनाच पाठीशी घालणारं जेव्हा देवेंद्र फडणवीसांनी त्यांचे जेव्हा कारनामे उघड केलेत, भक्कम पुरावे सादर केलेत आणि म्हणूनच त्यांच्या विरोधात जाणीवपूर्वक कारवाई केली जाते, त्यांना अडचणीत आणण्याचा प्रयत्न केला जातोय असा आरोप देखील इथे यावेळी या भाजप कार्यकर्त्यांनी केलाय. रमेश कराड यांच्या नेतृत्वात हे आंदोलन झालंय. चाळीसगाव लातूर नंतर जाऊयात यवतमाळमध्ये देखील अशाच पद्धतीनं निषेध करण्यात आला या नोटीसचा आणि ज्याच्यामध्ये भाजपच्या कार्यकर्त्यांनी दत्त चौकामध्ये महाविकास आघाडीच्या सरकारच्या विरोधात आंदोलन केलं आणि नोटीसची होळी केली. कार्यकर्ते आक्रमक झालेले आपण बघतोय. राज्य सरकारच्या विरोधात जोरदार घोषणाबाजी करण्यात आली. इथे भाजपचे नेते आणि आमदार मदन येरावार आणि संघटक प्रफुल्ल चव्हाण यांच्या नेतृत्वात हे आंदोलन यवतमाळमध्ये करण्यात आलं. दत्त चौकात अशा रीतीनं सकाळपासूनच या आंदोलनाला सुरुवात झाली होती. यवतमाळची दृश्य आपण बघितली, लातूर त्याचबरोबर 40 गावातली दृश्य बघितली, आता आपण बघतोय ठाण्यातली दृश्य. विरोधी पक्षनेते देवेंद्र फडणवीस यांना नोटीस बजावण्यात आली आणि त्यानंतर महाराष्ट्रभरात याचा निषेध सध्या केला जातोय. ठाणे जिल्हाधिकारी कार्यालयाबाहेर अशा रीतीनं आंदोलन झालं तेव्हाची ही दृश्य आहेत. या नोटीसच्या विरोधात हे आंदोलन करण्यात आलं. महाराष्ट्रातली जनता या सरकारला माफ करणार नाही असं देखील यावेळी म्हटलंय. आत्ताचं महाविकास आघाडी सरकार हे सुडानं आणि अहंकारानं भरलंय आणि त्याच सुडापोटी देवेंद्र फडणवीसांना नोटीस पाठवण्यात आली. महाविकास आघाडीची विनाशकाले विपरीत बुद्धी यामुळेच स्पष्ट होत असल्याची टीका देखील यावेळी भाजप नेत्यांनी केली.
गोपीचंद पडळकर यांच्या उपस्थितीत सांगलीमध्ये जेव्हा निदर्शनं झाली तिथली देखील दृश्य सध्या आपण बघतो आहोत. त्यामुळे महाविकास आघाडी सरकारचा निषेध राज्यभरात करण्यात आला. देवेंद्रजी फडणवीस साहेबांना नोटीस देणार आहे ठाकरे सरकारचा निषेध असो. अरे धिक्कार असो, धिक्कार असो, ठाकरे सरकारचा धिक्कार असो. त्यामुळे गोपीचंद पडळकर यांच्या नेतृत्वात हे आंदोलन करण्यात आलं. तालुका आटपाडी इथे राज्य सरकारच्या नाकाम कृत्याविरोधात आमदार गोपीचंद पडळकर यांनी अशा पद्धतीनं निषेध नोंदवत असल्याचं भाजप कार्यकर्त्यांनी म्हटलंय. यावेळी पदाधिकारी आणि उपस्थितांनी देखील नोटीशीचं प्रतिकात्मक दहन केलं आणि महाविकास आघाडी सरकारचा अशा रीतीनं निषेध करण्यात आला. ठाकरे सरकारचा निषेध असो.